कागदावर आखलेला एक अंक, अतिशय अचूक आणि गणितीदृष्ट्या एकदम बिनचूक असा परफेक्ट प्लॅन. आपण सगळेच जण आयुष्यात असाच एक परिपूर्ण आराखडा तयार करण्याच्या शोधात असतो. मग ते करिअर असो किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं आर्थिक नियोजन असो. हो, नक्कीच. प्रत्येकालाच ती एक सुरक्षितता हवी असते. अगदी. म्हणजे बघा ना, आपण स्प्रेडशीट उघडतो, प्रत्येक महिन्याचा खर्च लिहितो, गुंतवणुकीवर मिळणाऱ्या परताव्याचे आकडे टाकतो आणि महागाईचा दर वजा करून भविष्यातील संपत्तीचा एक अचूक आकडा डोळ्यांसमोर उभा करतो. बरोबर. आणि ते कागदावर खूप छान दिसतं. हो ना? कागदावर सर्व काही इतकं सुरळीत दिसतं की वाटतं, चला आता आपलं भविष्य पूर्णपणे सुरक्षित झालंय. पण आजच्या या सखोल चर्चेत आपण काही अत्यंत रंजक संशोधन आणि आर्थिक सिद्धांतांच्या नोंदी एकत्र करून एका वेगळ्याच पैलूचा वेध घेणार आहोत. आणि हा पैलू खूपच महत्वाचा आहे. अगदी. आजचा आपला मुख्य विषय आहे द फायनान्शियल मार्जिन ऑफ सेफ्टी, बिल्डिंग रूम फॉर एरर, म्हणजे आर्थिक चुकांसाठी किंवा अनपेक्षित गोष्टींसाठी जागा ठेवणे. आता विचार करा, जर तो कागदावरील परफेक्ट प्लॅन असणे हाच आपल्या आर्थिक आयुष्यातील सर्वात मोठा धोका असेल तर. बापरे, हा विचारच थोडा अस्वस्थ करणार आहे. हो ना, मी जेव्हा हे वाचत होते तेव्हा मलाही असंच वाटलं. कारण जीवन आणि गुंतवणूक या दोन्ही क्षेत्रात आपण एक गोष्ट पूर्णपणे विसरतो, ती म्हणजे जग कोणत्याही स्प्रेडशीटवर चालत नाही, ते अनपेक्षित धक्क्यांवर चालतं. खरंय. आणि इथे सर्वात रंजक गोष्ट म्हणजे काय माहितीये? बहुतांश लोक आर्थिक नियोजनाला भविष्याचं अचूक भाकीत करण्याचं साधन मानतात. म्हणजे भविष्यवाणी केल्यासारखं. अगदी तसंच. पुढच्या 10 किंवा 20 वर्षात शेअर बाजार कसा चालेल, जागतिक अर्थव्यवस्था कशी असेल किंवा आपला स्वतःचा पगार किती पटीने वाढेल, हे आजच अचूक सांगता आलं पाहिजे, असा एक सार्वत्रिक गैरसमज आहे. हो, आणि लोक तसा प्रयत्नही करतात. पण आपल्याकडील या सर्व स्रोतांचा आणि संशोधनाचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट अत्यंत स्पष्ट होते. कसं आहे ना, खऱ्या अर्थाने विचार केला तर आर्थिक नियोजन म्हणजे भविष्यात काय होईल हे ठामपणे सांगणे नव्हेच. मुक्ती नक्की काय आहे? जेव्हा गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडत नाहीत, जेव्हा तो तुमचा परफेक्ट प्लॅन वास्तवाच्या कसोटीवर सपशील अपयशी ठरतो, जे बहुतांश वेळा होतच. अगदी, तेव्हा स्वतःचे आर्थिक संरक्षण कसे करायचे याची पूर्वतयारी करणे होय. नियोजन हे अचूकतेसाठी नसून अनिश्चिततेचा सामना करण्यासाठी असतं. बरोबर. चला हे थोडं सोपं करून सांगूया. मला हे एका उदाहरणातून मांडायला आवडेल. समजा आपण महामार्गावर गाडी चालवत आहोत. ओके. जेव्हा गाडी वेगात असते तेव्हा आपण पुढच्या गाडीला अगदी खेटून गाडी चालवत नाही. आपण पुढच्या गाडीत आणि आपल्या गाडीत जाणीवपूर्वक एक सुरक्षित अंतर ठेवतो. हो, कारण आपल्याला माहिती असतं की पुढचा चालक कधीही अचानक ब्रेक मारू शकतो. अगदी बरोबर. किंवा रस्त्यावर अचानक एखादा प्राणी येऊ शकतो. जर ते सुरक्षित अंतर ठेवलं असेल तर पुढच्याने अचानक ब्रेक मारला तरी गाडी थांबवण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ मिळतो. आणि एक मोठा अपघात टळू शकतो. नक्कीच. पण जर अगदी खेटून गाडी चालवली, जो एक प्रकारे वेळेची बचत करणारा परफेक्ट प्लॅन असू शकतो, पण तरीही एका सेकंदाची चूक किंवा समोरच्याची एक अनपेक्षित कृती थेट अपघातात रूपांतरित होते. भयंकर. हो. आर्थिक नियोजनात हेच सुरक्षित अंतर म्हणजे रूम फॉर एरर असतं. हे महामार्गाचं साधर्म्य अतिशय अचूक आहे. आणि जर आपण याच्या थोडं आणखी खोलात गेलो तर या सुरक्षित अंतराचा केवळ अपघात टाळण्यापुरता उपयोग नसतो. म्हणजे आणखी काय फायदा होतो? बघा, ते अंतर ठेवल्यामुळे गाडी चालवताना जो मानसिक ताण येतो ना, तोही कमी होतो. एक सततची भीती उरत नाही की आता काय होईल. अरे चा, हो, मी असा विचारच केला नव्हता. तरीही कधी न भरून निघणारं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाते. म्हणजेच थोडक्यात प्लॅनमध्ये काही बिघाड झाला तरी गेमच्या बाहेर फेकले न जाण्याची खात्री. अगदी. रूम फॉर एरर हा एक प्रकारचा शॉक ॲब्झॉर्बर आहे. पण इथे एक अडचण आहे. म्हणजे हे महामार्गाचं उदाहरण ऐकायला खूप छान वाटतं, पण प्रत्यक्ष आयुष्यात, विशेषतः आर्थिक जलात, हे सुरक्षित अंतर नक्की कसं दिसतं? यासाठी आपण आपल्या स्रोतांमध्ये दिलेल्या एका उदाहरणाकडे वळूया. हो, तिथे एका फ्रीलान्स डिझायनरचा उल्लेख आहे. बरोबर. आता नोकरदार वर्गासाठी दर महिन्याला ठराविक पगार येतो. त्यामुळे त्यांच्यासाठी हा अचानक ब्रेक मारण्याची वेळ कदाचित क्वचित येते. पण ज्यांचा पगारच अनिश्चित आहे, त्यांचं काय? मी वाचत होते त्या डिझायनरच्या बाबतीत काही महिने असे असतात की प्रचंड काम असतं आणि साहजिकच उत्पन्न खूप जास्त असतं. हो, नाची हीच अनिश्चितता रूम फॉर एररची गरज स्पष्ट करणारं एक अत्यंत ज्वलंत उदाहरण आहे. ते कसं? कसं आहे ना, जेव्हा त्या डिझायनरला जास्तीचं उत्पन्न मिळते तेव्हा मानवी स्वभावानुसार एक प्रवृत्ती निर्माण होते.
हे चांगले दिवस असेच कायम राहतील असा एक खोटा आत्मविश्वास तयार होतो. हो, आपण सगळेच कधी ना कधी असा विचार करतो. आणि जर त्या जास्तीच्या उत्पन्नाच्या काळात सर्व पैसा चैनीच्या वस्तूंवर किंवा वाढीव जीवनशैलीवर खर्च केला गेला, तर तिथेच भविष्यातील अनिश्चिततेसाठी असलेली जागा संपते. अगदी बरोबर. जेव्हा कामाचा दुष्काळ येतो तेव्हा दैनंदिन खर्च भागवणे किंवा अचानक आलेला वैद्यकीय खर्च पेलणे अशक्य होऊन बसतं. बापरे, आणि मग कर्ज घेण्याची वेळ येते. हो, उच्च व्याजदराची कर्ज घ्यावी लागतात आणि एकदा का ती कर्जाची साखळी सुरू झाली की त्यातून बाहेर पडणे अत्यंत कठीण असतं. आणि म्हणूनच अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपण नेहमी आपत्कालीन निधी किंवा ज्याला आपण इमर्जन्सी फंड म्हणतो त्याबद्दल ऐकतो. नक्कीच. तो अत्यंत गरजेचा आहे. हा निधी म्हणजे आर्थिक आयुष्यातील एक अतिशय मजबूत सुरक्षितता कवच आहे, जो केवळ अनपेक्षित संकटांसाठी बाजूला काढून ठेवलेला असतो. पण थांबा, काय झालं? इथे मला एका मोठ्या विरोधाभासावर बोट ठेवायचंय, जो प्रश्न साहजिकच कोणाच्याही मनात येईल. विचारा. जर आपण आपला कष्टाचा पैसा या आपत्कालीन निधीमध्ये समजा एखाद्या साध्या बँक खात्यात नुसताच पडून ठेवला, तर तो खरोखर सुरक्षित राहतो का? म्हणजे तुम्हाला महागाईबद्दल म्हणायचंय? हो, आजच्या काळात महागाईचा दर पाहता बँक खात्यात पडून असलेला पैसा दररोज आपलं मूल्य गमवत असतो. हे खरंय. बाजारात शेअर बाजार किंवा इतर पर्याय आहेत जे खूप चांगला परतावा देऊ शकतात. मग पैसा नुसता पडून ठेवून आपण संधी गमावण्याचा धोका किंवा ज्याला ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट म्हणतात तो पत्करत नाही का? हा तर एक प्रकारचा तोटाच झाला ना. अत्यंत महत्वाचा आणि तार्किक प्रश्न आहे. वरवर पाहता गणिताच्या दृष्टीने हा युक्तिवाद अगदी अचूक वाटतो. हो, कारण गणित तर तेच सांगतं. महागाई पैशाचे मूल्य कमी करते हे सत्य आहे. पण इथे आपण एका अत्यंत भयानक धोक्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असतो. कोणता धोका? तो धोका म्हणजे सिक्वेन्स ऑफ रिटर्न्स रिस्क किंवा फोर्स्ड लिक्विडेशन, म्हणजेच सक्तीने गुंतवणूक मोडावी लागणे. सक्तीने गुंतवणूक मोडावी लागणे हे जरा सविस्तर समजून घेऊया. मला याची कल्पना नाहीये फारशी. नक्कीच. समजा जास्त परताव्याच्या आशेने तो सर्व पैसा शेअर बाजारात गुंतवला आणि अचानक जागतिक मंदी आली, ज्यामुळे बाजारात 30 ते 40% घसरण झाली आणि दुर्दैवाने नेमकं त्याच वेळी नोकरी गेली किंवा एखादं मोठं वैद्यकीय संकट आलं. अगदी बरोबर. आता पैशांची तातडीची गरज आहे, पण बँकेत रोख रक्कम नाही. अशा वेळी नाईलाजाने बाजारातील ती गुंतवणूक अत्यंत मोठ्या तोट्यात विकावी लागते. अरे रे. यालाच फोर्स्ड लिक्विडेशन म्हणतात. जेव्हा तुम्ही तोट्यात संपत्ती विकता तेव्हा तो केवळ कागदावरचा तोटा राहत नाही, तर तो कायमस्वरूपी तोटा बनतो. म्हणजे जे नुकसान फक्त स्क्रीनवर दिसत होतं ते प्रत्यक्षात होतं. हो, आणि इथून पुन्हा शून्यातून सुरुवात करणे अत्यंत विनाशकारी असते. म्हणूनच आपत्कालीन निधीकडे गुंतवणूक म्हणून पाहू नये. मग काय म्हणून पाहावं? तो एक विमा किंवा इन्शुरन्स आहे. तो पैसा नफा कमावण्यासाठी नाही, तर तुमच्या इतर गुंतवणुकीला वाईट काळात मोडावे लागू नये यासाठी दिलेलं ते एक प्रकारचं संरक्षण मूल्य आहे. बापरे, हे एक वेगळंच आणि डोळे उघडणारं परिमाण आहे. म्हणजे आपत्कालीन निधी हा नफा देत नाही हे मान्य, पण तो इतर ठिकाणचा मोठा नफा सुरक्षित ठेवण्याचं काम करतो. अगदी तसंच. इथेच विषय खूप रंजक होतो, कारण आपण नेहमी ऐकतो की मोठी संपत्ती निर्माण करण्यासाठी खूप मोठी जोखीम घ्यावीच लागते. हाय रिस्क हाय रिटर्न असं म्हणतात ना. हो, हा खूप जुना गैरसमज आहे. पण आपल्या स्रोतांमध्ये एका साध्या शिक्षकाचं उदाहरण दिलं आहे, जे या पारंपरिक समजुतीला पूर्णपणे छेद देतं. हो, ते उदाहरण खूपच छान आहे. हा शिक्षक काही अत्यंत हुशार गुंतवणूकदार नाही. तो कोणत्याही अत्यंत जोखमीच्या योजनांच्या मागे धावत नाही. बरोबर. तो फक्त दर महिन्याला अत्यंत निष्ठेने एक ठराविक रक्कम बाजूला काढतो आणि सुरक्षित संथ गतीने वाढणाऱ्या पर्यायांमध्ये गुंतवतो. आणि या शिक्षकाच्या उदाहरणातून आपल्याला कंपाऊंडिंग म्हणजेच चक्रवाढ व्याज आणि रूम फॉर एरर यांच्यातील अत्यंत जवळचा संबंध उलगडतो. तो कसा? कंपाऊंडिंगची जादू काम करण्यासाठी सर्वात मोठी अट कोणती असेल तर ती म्हणजे व्यत्यय न येणे, अनइंटरप्टेड टाइम. वेळ मिळणं गरजेचं असतं. त्या शिक्षकाची संपत्ती सुरुवातीला अत्यंत संथ गतीने वाढत असते. कदाचित त्याचे मित्र अत्यंत जोखमीची गुंतवणूक करून अल्पावधीत जास्त नफा कमवत असतील. हो, आणि त्याला बघून कदाचित वाईटही वाटत असेल सुरुवातीला. पण जास्त जोखीम घेण्यामध्ये एक मोठी गोम असते. ती गोम म्हणजे गणिताचा एक अत्यंत क्रूर नियम. बरोबर, मी हे कुठेतरी वाचलं होतं. हो,
सांगा ना. समजा एखाद्याने मोठी जोखीम घेतली आणि त्याचे 50% नुकसान झाले, तर त्याला पुन्हा मूळ पदावर येण्यासाठी 50% नफा पुरेसा नसतो. त्याला तब्बल 100% नफा कमवावा लागतो. अगदी अचूक. म्हणजे 100 रुपयांचे 50 रुपये झाले, तर त्या 50चे पुन्हा 100 करण्यासाठी दुप्पट वाढ लागते. आणि हाच तो क्रूर नियम आहे जो अनेकांना उद्ध्वस्त करतो. जोखीम घेणारे लोक कधी ना कधी अशा मोठ्या नुकसानीचा सामना करतातच. हां. आणि एकदा का 50-60% नुकसान झालं की तिथून सावरणे जवळजवळ अशक्य होतं. तो एक गेम ओव्हरचा क्षण असतो. पण तो शिक्षक कधीही असा गेम ओव्हर होऊ देत नाही. एक्झॅक्टली. तो आपल्या गुंतवणुकीत रूम फॉर एरर ठेवतो. तो बाजारात टिकून राहतो. आणि त्याचं कधीही मोठं नुकसान न झाल्यामुळे त्याचं कंपाऊंडिंग कधीही खंडित होत नाही. बरोबर. आणि 2-3 दशकानंतर जेव्हा आपण पाहतो तेव्हा तो साधा शिक्षक त्या अतिजोखीम घेणाऱ्या गुंतवणूकदारांपेक्षा कैक पटींनी पुढे असतो. खरंच, टिकून राहणे हे कोणत्याही परताव्याच्या दरापेक्षा जास्त शक्तिशाली असतं. नक्कीच. म्हणजेच रूम फॉर एरर असल्यामुळेच खऱ्या अर्थानं कंपाऊंडिंगला स्वतःचं काम करण्यासाठी वेळ मिळतो. सर्वोत्तम परतावा मिळवणे हे ध्येय नसून सर्वात जास्त काळ बाजारात टिकून राहणे हे ध्येय असलं पाहिजे. अगदी 100% खरं. पण आता या सगळ्याच्या एका अत्यंत वेगळ्या पैलूकडे वळूया. आपण आत्तापर्यंत जे काही बोललो ते सर्व पैसा, परतावा, महागाई आणि बँक खात्यातील आकड्यांबद्दल होतं. हो. पण या सर्वांचा मानवी मेंदूवर आणि निर्णय प्रक्रियेवर काय परिणाम होतो? पैशांपलीकडील या मानसिक फायद्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो असं मला वाटतं. जर आपण याचा व्यापक विचार केला तर रूम फॉर एरर हा विषय केवळ आकड्यांपुरता मर्यादित नाहीच आहे. मग तो मानवी मानसशास्त्राशी अत्यंत निगडीत आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर आर्थिक ताण असतो, जेव्हा पुढच्या महिन्याचं भाडं कसं भरायचं याची चिंता असते, ती एक सततची टांगती तलवार असते. हो, आणि तेव्हा त्या व्यक्तीची विचार करण्याची क्षमता, ज्याला आपण कॉग्निटिव्ह बँडविड्थ म्हणतो, ती अत्यंत कमी होते. म्हणजे ताणतणावाचा थेट परिणाम होतो. तणावाखाली असताना मानवी मेंदू दीर्घकालीन विचार करूच शकत नाही. तो फक्त आजचा दिवस कसा काढायचा या तात्पुरत्या आणि अनेकदा चुकीच्या निर्णयांकडे वळतो. भीतीपोटी लोक अत्यंत घाई गडबडीचे आणि हानिकारक निर्णय घेतात. नक्कीच. म्हणजे आर्थिक असुरक्षितताही माणसाला अधिक चुका करायला भाग पाडते. अगदी बरोबर. पण याउलट जेव्हा रूम फॉर एरर असते, जेव्हा सुरक्षितता कवच मजबूत असतं, तेव्हा एक वेगळीच मानसिक शांतता मिळते. आणि ही शांतता केवळ छान वाटण्यासाठी नसते, बरोबर? हो, ती अधिक चांगले निर्णय घेण्यासाठी आवश्यक असते. जेव्हा नुकसान होण्याची भीती नसते तेव्हा मेंदू शांतपणे सर्व पर्यायांचा विचार करू शकतो, दीर्घकालीन फायदे पाहू शकतो. जीवनात एक प्रकारचं स्वातंत्र्य मिळतं. अगदी अगदी. तुम्हाला न आवडणारी नोकरी सोडण्याचं धैर्य मिळतं किंवा एखादा नवीन संधीचा शोध घेण्याची मोकळीक मिळते. खरंय, पैशाचा अंतिम उद्देश फक्त अधिक पैसा कमवणे हा नसून आपल्या वेळेवर आणि निर्णयांवर आपलं स्वतःचं नियंत्रण प्रस्थापित करणं हा असावा. आणि हेच रूम फॉर एररमुळे शक्य होतं. तर या सर्व स्रोतांचे आणि संशोधनाचे आपण जे आज विश्लेषण केलं त्यातून सर्वात मोठा निष्कर्ष काय निघतो? तुम्हीच सांगा. कागदावरचा परफेक्ट प्लॅन कदाचित जास्तीत जास्त नफ्याचे आकर्षक आकडे दाखवेल, पण जर त्या प्लॅनमध्ये थोडी जरी चूक झाली, एखादा अंदाज जरी फसला आणि त्यामुळे रात्रीची झोप उडणार असेल, तर तो प्लॅन मुळातच सदोष आहे. रात्रीची शांत झोप हिरावून घेणारा कोणताही आर्थिक आराखडा, मग तो कितीही परिपूर्ण का वाटेना, तो कुचकामीच ठरतो. ही अत्यंत महत्वाची निरीक्षणे आहेत. रात्रीची शांत झोप ही जगातील कोणत्याही आर्थिक नफ्यापेक्षा जास्त मौल्यवान आहे. हो, अगदी. रूम फॉर एरर हेच सुनिश्चित करतं की परिस्थिती कितीही कठीण आली तरी ती झोप हिरावून घेतली जाणार नाही. हे केवळ पैशांचं संरक्षण नाही, तर ते एका व्यक्तीचं मानसिक आणि भावनिक संरक्षण सुद्धा आहे. आजच्या या सखोल चर्चेच्या शेवटाकडे येताना आपण जे काही महत्त्वाचे मुद्दे उलगडले त्यांची एकदा थोडक्यात उजळणी करूया, जेणेकरून या संपूर्ण अभ्यासाचं सार स्पष्ट होईल. नक्कीच. पहिली आणि सर्वात मूलभूत गोष्ट म्हणजे जीवनात अनिश्चितताच हा एकमेव निश्चित नियम आहे. जग कोणत्याही अचूक गणितावर चालत नाही. बरोबर.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपत्कालीन निधी हा संधी गमावण्याचा तोटा नसून तो इतर संपत्तीचे रक्षण करणारा विमा आहे. आणि सक्तीने गुंतवणूक मोडावी लागणे हा सर्वात मोठा धोका टाळण्यासाठी तो आवश्यक आहे. अगदी. आणि तिसरा मुद्दा जो त्या शिक्षकाच्या उदाहरणातून समोर आला तो म्हणजे कंपाऊंडिंगचा खरा फायदा तेव्हाच मिळतो जेव्हा आपण अत्यंत जास्त जोखीम घेणे टाळतो आणि बाजारात टिकून राहतो. गेम ओव्हर न होणे देणे हेच विजयाचं पहिलं पाऊल आहे. आणि सर्वात शेवटचं म्हणजे आर्थिक सुरक्षितेमुळे मिळणारी मानसिक शांतता ही निर्णय प्रक्रियेला अधिक प्रगल्भ आणि अचूक बनवते. अगदी बरोबर. पुढील सत्रात आपण आणखी एका अत्यंत वेधक विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय आहे यू विल चेंज, म्हणजेच वेळेनुसार बदलणारे मानवी विचार. हो, हा खूपच छान विषय आहे. हो ना? आज जे आर्थिक निर्णय अत्यंत योग्य वाटत आहेत किंवा आज जी ध्येय निश्चित केली आहेत ती 10 वर्षांनंतर तशीच राहतील का? वेळेनुसार माणसाचे आर्थिक विचार, गरजा आणि अपेक्षा कशा बदलत जातात आणि त्याचे या नियोजनावर काय दूरगामी परिणाम होतात यावर आपण पुढील सखोल चर्चेत दृष्टिक्षेप टाकणार आहोत. आजचा आपला अंतिम संदेश हाच राहील की एक शहाणा आणि परिपक्व गुंतवणूकदार कधीही भविष्य अचूक सांगण्याचा किंवा मार्केट टायमिंग साधण्याचा अट्टहास करत नाही. त्याला मानवी मर्यादांची आणि भविष्यातील अनिश्चिततेची पूर्ण जाणीव असते. म्हणूनच प्रत्येक निर्णयात अनपेक्षित गोष्टींसाठी आणि स्वतःच्याच चुकांसाठी जागा ठेवली जाते. रूम फॉर एररला सर्वात मोठं आर्थिक अस्त्र मानलं जातं. अगदी खरंय. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी या संपूर्ण संकल्पनेवर आधारित एका वेगळ्या आणि थोड्या प्रक्षोभक दृष्टिकोनातून विचार करता येईल असा एक मुद्दा मला मांडायचा आहे. सांगा. आपण पाहिलं की परफेक्ट प्लॅन धोकादायक असू शकतो आणि सुरक्षित अंतर ठेवणे गरजेचं आहे. पण जर चुकांसाठी जागा ठेवण्याने खरोखर अधिक सुरक्षितता मिळत असेल तर संकट येण्याची वाट का पाहावी? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? आपल्या आर्थिक नियोजनात जाणीवपूर्वक छोट्या छोट्या चुकांची किंवा अत्यंत कमी जोखमीच्या गोष्टींची चाचपणी करणे हे आपले आर्थिक सुरक्षा कवच खरोखर किती मजबूत आहे हे तपासण्याचा एक मार्ग असू शकेल का? अरेच्छा, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. हो ना? म्हणजे एखाद्या मोठ्या आर्थिक भूकंपाची वाट पाहण्यापेक्षा लहान प्रमाणावर आपल्या प्लॅनची स्ट्रेस टेस्ट घेणे जेणेकरून मोठ्या अपघाताच्या वेळी ते सुरक्षित अंतर खरोखरच काम करेल याची खात्री होईल. नक्कीच. ह्या एका प्रश्नावर नक्कीच सखोल विचार व्हायला हवा. तोपर्यंत नवीन गोष्टी शिकत रहा आणि आर्थिक प्रवासात सुरक्षित अंतर राखून चालत रहा.